सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर कणकवलीत वारकरी संप्रदायाचा भक्तिमय उत्साह ओसंडून वाहतोय। गेल्या 20 वर्षांपासून सुरू असलेली कणकवली ते पंढरपूर पायवारीची परंपरा यंदाही कायम राखण्यात आली आहे। विशेष म्हणजे या वारीत युवकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळतो। टाळ मृदुंगांचा निनाद, हरिनामाचा गजर आणि विठ्ठल भक्तीचा अखंड उत्साह हा अनुभवत वारकरी पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करत आहेत। पाहुयात हा भक्तिमय प्रवास। कणकवली शहरातून आयोजित करण्यात आलेल्या या पायवारीला वारकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय। विजय डेगवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वारकरी कोल्हापूर येथील नागनाथ भजनी मंडळ नागदेववाडी यांच्या समवेत पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत आहे। टाळ मृदुंग आणि विठ्ठल नामाच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिमय झालंय। ज्येष्ठ वारकऱ्यांसोबत मोठ्या संख्येने युवकही या वारीत सहभागी झाले। त्यामुळे वारकरी संप्रदायाची परंपरा नव्या पिढीपर्यंत पोहोचवत असल्याचं समाधान वारकरी व्यक्त करतात। यंदाच्या वारीत विजय डेगवेकर, शंकर धुरी, हर्षल अंधारी, अमित सापळे, शशांक बेळेकर, विशाल कसालकर, अक्षय चव्हाण, तेजस काणेकर, निवृत्ती धडाम, राजेश चव्हाण, तुषार तांडेल, विद्याधर सावंत, काका कसालकर, कौशिक अंधारी, राजू हडकर, ज्ञानेश्वर चौगुले, प्रसाद देसाई, श्यामसुंदर मेस्त्री, अच्युत वाळके, संकेत मसूरकर, मंगेश सदडेकर, सिद्धेश कुशे यांच्यासह अन्य देखील वारकरी सहभागी झाले। विठ्ठल भक्तीचा हा प्रवास उत्साहात सुरू आहे। कणकवलीतल्या स्वयंभू रवळनाथ आणि परमपूज्य भालचंद्र महाराज काशी विश्वेश्वर महाराज यांच्या कृपेने आज कणकवलीतील परमपूज्य भालचंद्र महाराज सांप्रदायिक मंडळाची दरवर्षीप्रमाणे पंढरीची वारी आज 13 तारीखला सकाळी 5 वाजता कणकवलीतून निघाली आहे। आज ती कोंढा मार्गे वैभववाडी मार्गे ती पंढरपूरला जाणार। एकूण 13 दिवसाचा हा प्रवास आहे। तरी या प्रवासाचं आणि या वारीकरी संप्रदायाचं विजय डेगवेकर यांनी पूर्णपणे एक चांगलं असं नियोजन करून त्याच्यात कुठल्याही संप्रदायातील लोकांना काही त्रास न होता ते पूर्ण होईपर्यंत ते सर्वांची काळजी घेतात आणि सर्वांना सुखरूप पंढरीपर्यंत नेऊन पंढरीचं दर्शन घडवतात। आणि या पंढरीच्या दर्शनासाठी आलेले सगळे वारकरी मंडळी आज पूर्ण उत्स्फूर्तपणे आज तरुण पिढी आज याच्यामध्ये भरपूर प्रमाणात सहभागी आहे। तसंच आमची आज जानकर लोकसुद्धा आज या वारीमध्ये सहभागी झालेली आहे। तरी या वारकरी संप्रदायाचा एक आनंदपूर्ण असा वातावरणात आज टाळ मृदुंगाच्या गजरात आज आम्ही पंढरीकडे निघालेलो आहोत। आणि कधी पंढरीच्या दर्शनानं आम्ही हे असं पूर्ण आम्हाला समाधान वाटतंय की या वारीतनं आम्हाला समाधान मिळतं। तरी प्रत्येकानं ही वारी एकदा तरी अनुभवायची असं मला वाटतं।